मिरची कापल्यानंतर होणारी हाताची आग घालवण्यासाठी करा हे स्मार्ट 5 उपाय। नंबर 1, हाताची आग होत असल्यास एका बाउलमध्ये दूध घेऊन त्यात हात बुडवून ठेवा। थंड दूध घेतले तर फारच उत्तम। हाताला थंडावा जाणवला की थोड्या वेळाने थंड पाण्याने हात धुवून घ्या। शिवाय घट्ट दही लावून सुद्धा आग थांबवू शकतो। नंबर 2, शक्यतो मिरची चिरण्याआधीच हाताला थोडे तेल लावणे फायद्याचे ठरते। असं केल्यास आपण मिरची चिरून झाल्यावर हाताला राईचे तेल लावू शकता। मिरचीचा तिखटपणा पाण्यापेक्षा तेलामध्ये जास्त विरघळतो, त्यामुळे आग दूर होण्यास मदत होते। नंबर 3, भांडी घासायचे लिक्विड हे तिखटपणा व आग दूर करण्यासाठी चटकन परिणामकारक ठरते, पण शक्यतो हे लिक्विड वापरून हात धुतल्यानंतर हाताला नीट मॉइश्चरायझर लावायचे। नंबर 4, बेकिंग सोडा आणि पाणी यांना मिसळून एक पेस्ट बनवा। ती आग होणाऱ्या हाताला लावा। पेस्ट जशी सुकायला लागेल तशी आग कमी होण्यास मदत होईल। नंबर 5, जर तुम्ही स्टेनलेस स्टीलवर हात घासलात तर कांदा आणि लसूण यासारख्या दुर्गंधीयुक्त पदार्थांचा वास निघून जाईल। स्टेनलेस स्टीलचे ताट किंवा वाटी फ्रीजमध्ये ठेवून मग हातावर फिरवल्यास आग कमी होण्यास मदत होते। व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद।